पहाट ओली झाली, धुक आभाळी दाटल, धरणी आईच्या चरणी डोकं ढगांनी टेकलं. झाडावेली घातला करकचोळी विळ, वारा गारवूनी गेला जणू विसरली शिळ. पहाट ओली झाली, धुक भुवरी दाटल, पहाट ओली झाली, धुक भुवरी दाटल, धरणी आईच्या चरणी डोकं नभानी टेकलं, धरणी आईच्या चरणी डोकं नभानी टेकलं. पहाट ओली झाली, धुक भुवरी दाटल, पहाट ओली झाली, धुक भुवरी दाटल, धरणी आईच्या चरणी डोकं नभानी टेकलं, धरणी आईच्या चरणी डोकं नभानी टेकलं. जवळपास 25,000 रुपये खर्च केला, 5,000 रुपये मिळत असे वाटत नाही. झाडांना वेली गुंडाळून घ्यायच्या, पण आता भात शेतीने जमिनीला गुंडाळून घेतले. सगळी वाहून गेलेली भात शेती आणि सगळी पाण्यामुळे पडलेली भात शेती जमिनीला टेकली आहे. वेलींनी झाडांना घातला करकचोळी विळ, पासून भात झोडून झालं, त्याचं उत्पन्न अर्ध पण नाही. माझा बळीराजा घरी मोत्याची रास घेऊन जाईल असे वाटले होते, पण अतिवृष्टी झाली आणि भात शेती याचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आणि त्या रसाचे पाडेनाशी झाले. वेलींनी झाडांना घातला करकचोळी विळ, वारा गारवूनी गेला विसरला शिळ, वारा गारवूनी गेला विसरला शिळ. वाट घेऊन निघाली जणू कापसाचे ओझे, वाट घेऊन निघाली जणू कापसाचे ओझे, वाट वाटीला मिळेना कापसात भिजे, वाट वाटीला मिळेना कापसात भिजे. पहाट ओली झाली, धुक भुवरी दाटल, पहाट ओली झाली, धुक भुवरी दाटल, धरणी आईच्या चरणी डोकं नभानी टेकलं, धरणी आईच्या चरणी डोकं नभानी थंडी पडायला लागली ना की सकाळीच दव पडायचा आणि तो दव भातांच्या पातीवरती पडला ना की खूप सुंदर दिसायचा. हलकासा वारा आला की मस्त डोलायचा. पण आता ती भात शेतीच राहिली नाही.
सगळं भात पडून गेलं. मग मग आता दव कुठून दिसणार? दवबिंदूंना झुलवी गवताची पाती, दवबिंदूंना झुलवी गवताची पाती. पक्षी पिलांस वेदपती जन्माची नाती, पक्षी पिलांस वेदपती जन्माची नाती. काळ्या मुलांनी घेतली काळ्या मुलांनी घेतली पान पांघरुणी. शेतकऱ्याची शेती वाहून गेली. जणू काय कोकिळेचा आवाज, कोकिळा त्याची गाणीच विसरली. तसंच शेतकऱ्याची शेती वाहून गेली. काळ्या मुलांनी घेतली पान पांघरुणी. कोकिळा विसरली कंठातली गाणी, कोकिळा विसरली कंठातली गाणी. पहाटवली झाली धुक भुवरी दाटल, पहाटवली झाली धुक भुवरी दाटल. धरणी आईच्या चरणी नभानी टेकल, धरणी आईच्या चरणी नभानी टेकल, धरणी आईच्या चरणी नभानी टेकल, धरणी आईच्या चरणी नभानी टेकल. जणू ढगा नाही वाटे, इथे टेकवावी पाट, इथे टेकवावी पाट, इथे टेकवावी पाट.